नमस्कार फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते। आज मी तुमच्यासाठी अत्यंत साधी सोपी एक रेमेडी घेऊन आलेली आहे। याचा वापर करून तुम्हाला कसल्याही प्रकारचा कफ झाला असेल, तुम्हाला कितीही तीव्रतेचा खोकला येत असेल, तुम्हाला कसलाही खोकला असू द्या, कोरडा खोकला असू द्या किंवा कफाचा खोकला असू द्या, मित्रांनो या उपायाच्या मदतीने तुमचा एका मिनिटामध्ये कितीही खोकला येणारा नक्कीच थांबणार आहे। अशी या उपायामध्ये नक्कीच जादू आहे मित्रांनो। हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आहे आणि आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपण हा उपाय बनवणार आहोत। जर आपल्याला खूपच तीव्र खोकला येत असेल तर तुम्ही हा उपाय फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये बनवू शकता आणि लगेच तुम्ही त्याचा वापर करू शकता। मित्रांनो या मिश्रणाचं जर तुम्ही एकदा सेवन केलात तर तुमचा खोकला नक्कीच थांबण्यासाठी तुम्हाला मित्रांनो मदत होणार आहे। चला तर मित्रांनो मग आता वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे घटक दिसत आहेत हा आहे गूळ। हे जे तेल आहे हे तेल आहे मोहरीचं तेल। मित्रांनो मोहरी आणि गूळ या दोन्ही घटकांमध्ये आपला जो छातीमध्ये साठलेला कफ आहे तो वितळवून लावण्याची ताकद या दोन्ही घटकांमध्ये खूपच प्रमाणामध्ये असते। मित्रांनो आपल्याला कितीही तीव्रतेचा खोकला येत असू द्या, तुम्ही जर हा उपाय एकदा केलात तर तुमचा खोकला नक्कीच जाण्यासाठी तुम्हाला याची मदत होणार आहे। जर तुमचं मूल गूळ खाण्यासारखं असेल तर त्याला तुम्ही गूळ आणि हळदीची एक गोळी बनवून देऊ शकता, तर या गोळीने देखील तुमच्या मुलांचा कफ नक्कीच कमी होणार आहे। मित्रांनो हा जो उपाय आहे तो लहानांपासून थोरांपर्यंत कोणीही करू शकता। तर आपण आता कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण समप्रमाणामध्ये हे दोन्ही जे घटक आहेत ते आपण घेणार आहोत। हा गूळ 10 ग्रॅम एवढ्या प्रमाणात आहे। आपण 1 चमचा त्यामध्ये मोहरीचं तेल ऍड करणार आहोत। 10 ग्रॅम घ्यायचं आहे आणि आपण हे समप्रमाणामध्ये घेऊन चला तर मित्रांनो आपण हे मिश्रण बनवून घेऊया। फ्रेंड्स या ठिकाणी मी गॅस चालू करून त्यावरती हे आपलं पातेलं ठेवलेलं आहे। या तेलामध्ये हा जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळून द्यायचा आहे, म्हणजेच आपलं हे जे औषध आहे ते आपल्याला वापरण्यास योग्य होणार आहे। गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला हा गूळ पूर्णपणे वितळायला लागलेला आहे। गूळ वितळला आहे। मी आता गॅस बंद करून घेणार आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं हे गूळ आणि तेलाचं मिश्रण तयार झालेलं आहे। याचं आपण रात्री झोपण्यापूर्वी जर सेवन केलं तर तुमचा कसलाही खोकला एका रात्रीमध्ये जाणार आहे। तसेच तुम्हाला वारंवार खोकल्याची उबळ जी येणारी आहे ती थांबणार आहे। आणि लहान मुलांसाठी जर द्यायचं असेल तर आपण अर्धा चमचा एवढ्या प्रमाणामध्ये द्यायचा आहे आणि मोठ्या माणसांसाठी घ्यायचं असेल तर 1 चमचा सकाळ संध्याकाळ घ्यायचा आहे। मित्रांनो हा जर उपाय तुम्ही सलग 3 दिवस केलात तर तुम्हाला कितीही तुमचा साठलेला छातीमध्ये साठलेला जो चिकट द्रव्य आहे, म्हणजे जो साठलेला कफ आहे तो पूर्णपणे वितळून जाणार आहे। फ्रेंड्स हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आणि नैसर्गिक असा हा उपाय आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि जो काही तुम्हाला अनुभव येईल तो कमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। नवीन विषयाचा नवीन व्हिडिओचा मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।